या सामना आपण सुरू करूया. बघा, देसाई संघ कारंगी यानंतर 3 सामने खेळवायचे आहेत आणि सामने हे 4 षटकांचे असतील याची देखील आपण नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या फेरीमधील पहिला सामना देसाई आणि राजनोली या 2 संघांमध्ये टॉस जिंकलाय राजनोली संघाने आणि त्यांनी स्वीकारलंय क्षेत्ररक्षण. इन्व्हाइट केलं बॅटिंग करण्यासाठी देसाई संघाला. या सामना सुरू होतोय, गेम ऑन, लेट्स प्ले. दोन्ही संघांना लाख लाख शुभेच्छा. गोलंदाज विनीत आणि स्ट्राइक इनला फलंदाज ऋषी मात्रे. पहिला चेंडू मिस टायमिंग, फॉलो थ्रू मध्ये हा झेल पकडलाय, कॉट अँड बॉल. फलंदाज झाले बाद लागतोय हा पहिला धक्का आणि गोल्डन डकच्या स्वरूपात फलंदाज बाद होतोय. ऋषी मात्रे 0 वरती बाद. न्यू बॅट्समन जीत येतोय तिसऱ्या क्रमांकावरती. पहिल्या चेंडूवरती विनीतने विकेट मिळवली आहे. चांगला चेंडू आहे सुरे गोलंदाजी विनीतने केली आहे. या षटकाची सुरुवात खूप चांगली केली आहे आणि येतो आहे हा डॉट बॉल. मोरेश्वर पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. वेलकम, स्वागत आहे. यावीस फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहे, जज करतायत. चांगला प्रयत्न केला होता चेंडू पट नो मॅच लँड झोन मध्ये आणि तोपर्यंत मिळतील या 2 धावा आणि या 2 धावांनी श्री गणेश होतोय. बॅटिंग करणाऱ्या देसाई या टीमची धावसंख्या आहे 2. राईट आर्म राउंड विकेट विनीत. स्लॉग स्वीप करण्याचा प्रयत्न, शफल क्रॉस ऑन खेळण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न फसलाय. येतो हा डॉट बॉल. मानाची स्पर्धा आहे, सन्मानाची लोकप्रिय ही स्पर्धा सुरू आहे. हरीची मात्रे प्रतिष्ठान देसाई आयोजित हरीची मात्रे मेमोरियल ट्रॉफी 2024. बॅकफुटला जाऊन इनफील्डच्या वरून टिपिकल पॉवर प्लेचा फटका आपण पाहतोय आणि चेंडू ट्रॅव्हल होतोय डीप एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार. धावसंख्या आहे 6. चांगली सुरुवात केली या मॅच मध्ये. एक फलंदाज नक्कीच बाद झालाय पहिल्या षटकामध्ये, तो म्हणजेच ऋषी. पहिलं षटक सुरू आहे गोलंदाज विनीतच आणि स्ट्रायकिंगला फलंदाज जीत म्हात्रे. पुन्हा एकदा ऑनसाइडला खेळण्याचा प्रयत्न फसला. येतो हा डॉट बॉल आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे देसाई टीमची 1-6. नवीन गोलंदाज आहे करण येतोय या दुसऱ्या षटकामध्ये.
गोलंदाज आहेत करण, या दुसऱ्या षटकामध्ये ड्राईव्ह केलाय. आउटराईटचा फटका आहे, मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न. जर डायरेक्ट हिट झालं असतं तर नक्कीच विकेट धोक्यामध्ये असती, परंतु एकदा मिळते धावसंख्या एकने पुढे जाईल. 7 धावा धावफलकावरती आहेत. जीत आणि हिमांशूला एक चांगली पार्टनरशिप बनवावी लागेल. 4 षटकांचा सामना आहे आणि या 4 षटकांच्या सामन्यामध्ये जास्तीत जास्त धावा बनवावे लागतील, कारण की राजनोली संघाने नवापाडा या संघासमोर 51 धावा फक्त 3 षटकांमध्ये चेस केल्या होत्या. पंचांनी 9 चेंडू घोषित केला, त्याला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. 1 बाउन्स ओवर द लाईन, चौकार येतोय. 9+4, 5 धाव मिळतील या चेंडूवरती देसाई संघाला. धावसंख्या 12. नेक्स्ट बॉल आहे फ्री हिट. स्ट्राइक इन फलंदाज जीत म्हात्रे ऑन स्ट्राइक. नेक्स्ट मॅच आहे भंडारली विपक्ष मोठा गाव. या दोन संघांमध्ये फ्रीट आहे. या 20 फटका फसलाय, परंतु फ्रीट आहे. झेलची शक्यता, झेल तर पकडलाय परंतु फ्रीट आहे. मिळतील या चेंडूवरती 2 धावा धावसंख्या 2 ने पुढे जाईल 14. धावसंख्या आहे 14, षटक क्रमांक हे दुसरं मार्गस्थ आहे करंज. फुल टॉस चेंडू आहे, मिस टायमिंग स्ट्रोक आणि विवेक होते. चांगला प्रयत्न केला होता विवेकने, पहिल्या मॅच मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं विवेकने. तोच विवेकने या चेंडूवरती देखील चांगला प्रयत्न केला होता, झेलपर्यंत पोचू शकले नाहीत. मिळतील या चेंडूवरती 2 धावान धावसंख्या 2 ने पुढे जाईल 16. 16 धावा धावफलकावरती आहे. षटक क्रमांक पाहिलं गेलं तर सुरू आहे हे दुसरं. हाफ ट्रॅकर आहे आणि कीपरने केली चूक. आउटफील्ड फास्ट आहे, लॉंग स्टॉपच्या दिशेने चेंडू जाईल. लॉंग स्टॉप सीमा रेषेच्या बाहेर, चौकार येतोय आणि पंचांचा इशारा येईल. आतिश चौधरी व्हाईट बॉल, व्हाईट +4 पंजा मिळतोय बॅटिंग करणाऱ्या देसाई संघाला. ओवर द विकेट गोलंदाज करण. फुल टॉस आहे, पुन्हा एकदा मिस टायमिंग आपण पाहतोय. सो तो गोलंदाज जात आहे झेलपर्यंत, पुन्हा एकदा पोचू शकले नाहीये. 2 धाव मिळतील या चेंडूवरती आणि धावसंख्या 2 ने पुढे जाईल 23. धावा धावफलकावरती आहेत. सुरेख कमबॅक केलाय. क्या बात आहे, चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी होती आहे. आणि येईल हा डॉट बॉल. धावसंख्या धावफलकावरती 23. एक चांगलं कॉन्टेस्ट, एक चांगलं बॅटल या दोन संघांमध्ये सुरू आहे. 23 धावा धावफलकावरती आहे. षटक क्रमांक हे दुसरं सुरू आहे. सुरेख कमबॅक केलं देसाई संघाने. ऑन साईडला फटका चांगला आहे, डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहेत, जज करतायत. मिड विकेट सीमा रेषेवरती टिपलाय झेल आणि समाप्त होतोय फलंदाज जीत म्हात्रेचा खेळ लागतोय. हा दुसरा धक्का
देसाई संघाला गोलंदाज आहेत विवेक, या तिसऱ्या षटकामध्ये येत आहेत आणि स्ट्राईक इनला फलंदाज हिमांशु आहे. हिमांशु आणि विकास ही जोडी आपण पाहतोय. एक चांगलं बॅटल सुरू आहे, एक चांगलं कॉन्टेस्ट सुरू आहे या दोन संघांमध्ये. यावेळेस ड्राईव्ह केलाय, क्षेत्ररक्षक आहे डीप मध्ये लॉंग ऑफला, चांगलं क्षेत्ररक्षण. एक धाव झाली कंप्लीट आणि पाहता पाहता दुसरी धाव देखील पूर्ण झाली. गुड रनिंग बिटवीन द विकेट, संख्या 75. स्विच आणि चेंडू जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. येतोय षटकार हिमांशूच्या बॅटमधून. धावसंख्या पाहायला मिळते 31, 31 धावा. सुरुवात दमदार केली आहे, एक चांगली पार्टनरशिप बनवली आहे हिमांशु आणि फलंदाज विकासने. जीतने देखील खूप चांगली बॅटिंग केली, शफल क्रॉस होऊन खेळण्याचा प्रयत्न, ऑन साइडला हुक करण्याचा प्रयत्न केला होता आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल 32. धावसंख्या आहे 32. यापुढील सामना आहे मोठागाव विपक्ष भंडारली. या दोन संघांमध्ये स्ट्राइक इनला फलंदाज आहे सिक्सर किंग, वेल फिनिशर विकास पाटील. पहिला चेंडू लाईन खराब आहे, येतो वाईड बॉल. धावसंख्या एकने पुढे जाईल 33. धावा धावफलकावरती आहेत. मोरेश्वर पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे, वेलकम मोरेश्वर. नक्कीच लाईव्ह ड्रॉ आपण करणार आहोत. अध्यक्ष चषकाचे 15, 16 आणि 17 जानेवारीला अध्यक्ष चषक आहे याच मैदानावरती. आणि फलंदाज झाल्या बाद लागतोय अजून एक धक्का देसाई संघाला. विकास पाटील बॅक टू द पवेलियन.
गोलंदाज आहेत विवेक आणि स्ट्राईक इनला फलंदाज रौनक येत आहेत. पहिला चेंडू रौनक साठी मिस टायमिंग आहे, झेलची शक्यता असेल आणि फलंदाज झालाय बाद तू चल मे आया. ही स्थिती आपण पाहतोय देसाई संघाची. रौनक बॅक टू द पवेलियन. न्यू बॅट्समन आहे राज पाटील. विवेकने चांगली गोलंदाजी केली आहे. हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आहे गोलंदाज विवेक. लाईन लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतोय. व्हाईट बॉल अभांतर 10 मिनिटांत धावसंख्या 34. 34 धावा धावफलकावरती आहेत. चांगली गोलंदाजी विवेकने केली आहे या षटकामध्ये. हे षटक क्रमांक 3 सुरू आहे. राजनोली आणि देसाई या दोन संघांमध्ये हा सामना. लोअर फुलटॉस चेंडू ऑनसाइडला टर्न केला अलोंग द कार्पेट. चेंडू जातो आहे मिडविकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक आहेत. धावबाची संधी आणि फलंदाज झालाय बाद लागतो आहे. अजून एक धक्का. राज बॅक टू द पवेलियन. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आहे 35-35. न्यू बॅट्समन येतो मोनिश आणि मोनिशच्या प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयांचं पारितोषिक. जीवन पाटील यांच्याकडून ही संधी आहे जे भंडारलीचे आहेत आणि त्यांच्याकडून मोनिशसाठी ही सुवर्ण संधी आहे प्रत्येक षटकारासाठी 500 रुपये. गोलंदाज आहेत नयन येत आहेत या अंतिम षटकामध्ये. 5-35 ही धावसंख्या आहे 3 षटकांच्या समाप्तीनंतर. गोलंदाज आहेत नयन. स्ट्राईक इनला फलंदाज आहेत हिमांशू जो सलामीला आलाय. खूप चांगली बॅटिंग करतोय आपल्या टीमसाठी. पंचांनी 9 चेंडू घोषित केले आणि खराब क्षेत्ररक्षण. फाईन लेग सीमा रेषेच्या बाहेर चौकार येतोय. 9+4 पंजा मिळेल या चेंडूवरती देसाई संघाला. धावसंख्या आहे 40 आणि नेक्स्ट बॉल असेल फ्री हिट. पहिला चेंडू बीमर चेंडू फेकला गोलंदाज नयनने. त्याच्यावरती पंचांनी दंडित केला आणि चौकार आलाय हिमांशूच्या बॅटमधून. खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे हिमांशू. त्याला साथ देतो मोनिश. मोनिशवरती विश्वास दाखवलाय. 7व्या क्रमांकावरती आलाय बॅटिंग करण्यासाठी. कारण की या टीममध्ये मयूर देखील आहे. फ्रीडचा हा चेंडू होता आणि
त्याला मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकला नाहीये. येतो हा डॉट बॉल, धावसंख्या स्थिर आहे धावफलकावरती 40. धावा धावफलकावरती आहे, षटक क्रमांक शेवटचं सुरू आहे. गोलंदाज नयन पुन्हा एकदा 9 चेंडू आणि सेकंड बीमर आहे, त्यामुळे गोलंदाजी करू शकत नाहीये मॅच मध्ये नयन हा गोलंदाज. धावसंख्या आहे 41 आणि नेक्स्ट बॉल असेल फ्री हिट. पुन्हा नयन या मॅच मध्ये गोलंदाजी करू शकत नाही कारण की दोन बीमर चेंडू फेकलेत गोलंदाज. फ्रीट आहे आणि नवीन गोलंदाज भावेश फटका चांगला आहे बॅकवर्ड स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर लॉंग लॉंग बिग वे माइटी इट ह्यूज मॅक्सिमम षटकार. धावसंख्या आहे 47, 47 धावा. ऑन साइड ला स्लॉग स्वीप लॉन्ग लेग सीमा रेषेच्या बाहेर षटकार येतो आहे हिमांशूच्या बॅट मधून. धावसंख्या 53, फुल टॉस चेंडू आहे, ड्राईव्ह केलाय अलोंग द कार्पेट, चेंडू जातो आहे लॉंगॉनच्या दिशेने, एक धाव झाली कम्प्लीट, धावबाची संधी असेल आणि मोनिशने आपली विकेट सॅक्रिफाईस केली आहे. फलंदाज झाले बाद लागतोय, अजून एक धक्का या षटकामध्ये देसाई टीमला. या 20 चांगला चेंडू आहे, त्याच्यावरती मिळते एक धाव. आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या 1 पुढे जाईल, 55 धावा धावफलकावरती आहेत.
धावसंख्या आहे 55 आणि अंतिम षटक सुरू आहे. गोलंदाज भावेश एक चेंडू शिल्लक आहे या शेवटच्या षटकामधील आणि धावसंख्या आहे 55. स्ट्राइक इनला फलंदाज रितेश. क्या बात आहे, चांगली गोलंदाजी आणि आला ह्या डॉट बॉल. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 55 आणि 56 धावांचं टार्गेट सेट केलंय देसाई संघाने. जय हरी राजनोली या संघासमोर 24 चेंडू आणि बनवायचे धावा 56. छप्पन्न धाव बनवायचे आहेत. छप्पन्न धाव बनवायचे आहेत आणि जेव्हा खेळाचं दुसरं सत्र सुरू होईल या ऐकूया आपण. मायक्रोफोन वरती इन्व्हाइट करतोय आमचे साथी समालोचक व्हॉइस ऑफ घारिवली एक लेजंड कॉमेंटेटर पंडित दादा पाटील यांचा आवाज आपण ऐकूया खेळाच्या या दुसऱ्या सत्रामध्ये. मोठा गाव आणि भंडारली या पुढील सामना असेल टॉस साठी. आपण मोठा गाव आणि भंडारली या पुढील सामना असेल. धन्यवाद रोशन संते. पहिलं सत्र इथं जितू आणि विनीती सलामीची जोडी आपण पाहतोय. तर गोलंदाज आपण पाहतोय रितेश.
रफ्तार का सौदागर 24 चेंडू 56 लक्ष। पहिला चेंडू खोलट टप्प्याचा मारा केला, चेंडू ऑन साइड ला, स्मॉलर थ्रो मध्ये चेंडू गॅदर करतो, चेंडू फेक केली जाते, मात्र बॅकिंग चांगल्या पद्धतीने दिली जाते, तोपर्यंत स्वतःच आणि संघाचं इथं खातं खोललं जातं। बिनबाद एक डाव, चार षटकांमध्ये देसाई संघांना 24 चेंडूंमध्ये 55 धावा कुठल्या 56 धावांचं लक्ष ठेवलंय टीम रांजनोली संघासमोर, आणि त्या धावांचा पाठला करत असताना मात्र विनीत आणि जितू ही जोडी आपण पाहतो। स्ट्राईक एंडला सलामीचा फलंदाज विनीत तर गोलंदाज रितेश। लो खोलो टप्प्याचा चेंडू ऑन साइड ला, गुड फिल्डिंग, थोडेसे फंबल झालाय, दुसरीचा प्रयत्न मात्र नकार दिलाय, चेंडू फेक चांगल्या पद्धतीने केली जाते, तोपर्यंत फक्त सिंगल येते। तर आतिश होते क्षेत्ररक्षक, अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण आतिशच्या माध्यमातून आपण पाहिलं, 2 धावाला 2 चेंडूंमध्ये। रितेश पुन्हा एकदा तयार, राटम ओव्हर द विकेट, लो फुल टॉस ऑन साइड ला टर्न केला, चेंडू थांबणार नाहीये, सीम आर एच्या दिशेने सरकतोय, चौकार येतोय, फलंदाज आपण पाहतोय जितूच्या बॅट मधनं आलाय हा दमदार चौकार, 4 धावा 56 धावांचं लक्ष राहिलंय ते टीम रांजनोली संघासमोर। पहिल्या सत्रामध्ये 4 षटकांमध्ये 24 चेंडूंमध्ये देसाई संघानं धाबा कुठल्या 55 आणि 56 लक्ष घेऊन जितू आणि विनीती सलामीची जोडी मैदानात एंटर झाली, आणि बिनबाद 6 अशी धावसंख्या आपण पाहतो। धाव फलकावर जितूच्या बॅट मधनं चौकार आलाय, ऑन साइड ला ऑफ साइड ला शफल झाले, ऑन साइड ला त्या दिशेला आपण पाहतो जितूच्या बॅट मधनं आलाय हा दुसरा चौकार, 4 धावा। गोलंदाज रितेशवर इथं हल्ला चढवला जातोय, कारण पहिल्या सत्रामध्ये जर पाहिलं तर 4 षटकांमध्ये चांगली धावसंख्या आपण चांगली टोटल पाहिली 55 धावा, दुसऱ्या सत्रामध्ये रांजनोली संघ त्या धावांचा पाठला करत असताना सुरुवात दमदार झाली आहे। जितूच्या बॅटमधनं आतापर्यंत 2 चौकार आले, धावसंख्या दुहेरी अंकात पोहोचते 10 वर। जितू आणि विनीती सलामीची जोडी आपण पाहतोय, यापुढील सामना असेल तो भंडारली विपक्ष मोठा गाव, बायची चिठ्ठी उचलली सोळेगाव संघानं, धावसंख्या 10 वर पोहोचली, बिनबाद 10 ची दमदार सुरुवात, आतापर्यंत चेंडू हाताळत गोलंदाज आपण पाहतोय रितेशनं 4 आणि 4 चेंडूंमध्ये धावा खर्च केला, तब्बल 10, अजूनही 2 चेंडू बाकी असतील, प्रयत्न करतील जितू आणि विनीत, कारण त्या दोन्ही फलंदाजांना माहित आहे 4 षटकांमध्ये आपल्याला 56 धावांचा पाठलाग करायचा, सामना इथून जिंकायचा, त्या पद्धतीने फलंदाजी करावी लागेल। जितू स्ट्राईक एंडला लो फुलटा, चेंडूने बॅटचा व्यवस्थित संपर्क होत नाहीये, मात्र फलंदाज इथं सुरक्षित पोहोचतात, विनीत तोपर्यंत सिंगल येते, संख्या 11 वर पोहोचते। श्रद्धांजली चषक 2024 तिसरं पर्व आपण पाहतोय, स्वर्गीय रिची मात्र प्रतिष्ठान आयोजित स्पर्धा आपण पाहतो, स्पर्धेचा कालावधी आपण पाहतो 2 दिवसाचा, आजचा दिवस आपण पाहतो अंडर 23 आणि उद्या 40+ दहा संघ खेळतील या स्पर्धेमध्ये। विनीत स्टॅगनला, बिनबाद 10, रितेश लो फुलटॉस, फटका फसलाय, आणि इथं मात्र फलंदाज विनीतच्या खेळीचा अंत होतोय, धावसंख्या आपण पाहतोय 11 वर। जीटीसीच्या माध्यमातून या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण आपण पाहतो, आपले युट्यूब असेल, लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, आमचे अक्षय कडू आणि पुण्यवर्धन खिल्लारे यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं प्रक्षेपण आपण पाहतोय। तर मी सुखदेव मात्र यांना विनंती करतो, तुमच्या शुभ असते भंडारी विपक्ष मोठा गाव असा टॉस करायचा आहे, मोठा गाव संघ इथे दाखल झालाय, पहिल्या षटक इथे संपन्न झालंय, गोलंदाज आपण पाहिले रितेश या गोलंदाजाने या पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केला, 11-1 गडी बाद केलाय। अठरा चेंडू आणि 45 ची गरज,
बघूया आता 3 षटकांमध्ये उरलेलं धावांचं अंतर, 18 चेंडूंमध्ये 45 धावांचं अंतर कशा पद्धतीनं पार केलं जात आहे ते पाहायचंय. लक्ष असेल 56 धावा झाल्यात एका षटकाच्या समाप्तीनंतर. 18 चेंडू आणि 45 धावांची गरज राज तयार. पहिला चेंडू टॉस केलाय, फुल टॉस चेंडूला भिरकावून दिलाय फलंदाजानं. षटकार 6 धावा. सतरा धावा आपण पाहतो आता फलकावर. पहिल्या षटकात एक गडी बाद झाला गोलंदाज होते रितेश. 18 चेंडूमध्ये 45 ची गरज असताना मात्र इथं षटकार ठोकला फलंदाजांना. फलंदाज आपण पाहतोय जितून षटकार ठोकलाय. 5 चेंडूंमध्ये आतापर्यंत 16 धावा कुठल्या तोच फलंदाज स्ट्राइक अँडला. पुन्हा एकदा मोठा फटका, पुन्हा एकदा धमाका केलाय. आता येतोय तो दुसरा षटकार जितूच्या बॅट मधन. सात चेंडूंमध्ये आतापर्यंत 28 धावा कुठल्यात अक्षय बरोबर ना. 7 चेंडूंमध्ये तब्बल 28 धावा, 3 षटकार, 2 चौक, 2 षटकार आणि 2 चौकार ठोकलेत. जितूची 22 धावा आपण पाहतो. जितूची 22 धाव संख्या आपण पाहतो. 2 चौकार, 2 षटकार आणि 2 सिंगल. संघाची धावसंख्या 23 आणि वैयक्तिक 22 धावसंख्येवर खेळत सलामीचे फलंदाज जितू. चला मोठा का विपक्ष भंडारली असा टॉस केला जातोय. आदरणीय सुखदेव मात्रे यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. 23 धावा धाव फलकावर. संघाची धावसंख्या 23, वैयक्तिक 22 धावसंख्येवर खेळत सलामीचे फलंदाज जितू. राज पुन्हा एकदा तयार. रॅडम राउंड विकेट. पुन्हा एकदा फुल टॉस, चुकीच्या पद्धतीने गोलंदाजी केली जाते आणि इथं मात्र गोलंदाजावर हल्ला चढवला फलंदाज जितून षटकार. आणि षटकाराची हॅट्रिक आपण पाहतो फलंदाज जितूच्या माध्यमातून. 3 षटकार लागोपाठ त्यांनी ठोकलेत आणि धावसंख्या वाऱ्याच्या वेगाने पुढे सरकते, 29 वर पोहोचते. आतापर्यंत 7 चेंडूंमध्ये 28 धावा कुठल्या सलामीचा फलंदाज जितून. मागच्या सामन्यामध्ये सुद्धा जितून चांगली फलंदाजी केली होती तोच फलंदाज. मात्र इथे पहिला मुख्य फलंदाज लवकर बाद झाल्यानंतर इथून सामन्याची सूत्र जितून आपल्या हातात घेतली. धावसंख्या आपण पाहतो दाफलकावर 29 धावा. संघाची धावसंख्या 29 आणि 7 चेंडूंमध्ये 28 धावसंख्येवर खेळतात सलामीचा फलंदाज जितू. गुड बॅटिंग. राजला इथं टार्गेट केलं जात आहे कारण जितूला माहित आहे 56 धावांचं लक्ष पार करायचंय आणि त्याच पद्धतीनं हा फलंदाज फलंदाजी करतोय. राज पुन्हा एकदा तयार. गोलंदाजी चेंज करतात. रॅडम ओव्हर द विकेट तयार. सेकंडला जितू रिव्हर्सचा आसरा बाहेर काढला यशस्वी ठरतात. हा येतोय जितूच्या बॅट मधनं चौकार. 4 धावा. ताबडतोब विस्फोटक आक्रमक फलंदाजी आणि दुसऱ्या सत्रामध्ये 4 षटकांमध्ये 56 धावांचा पाठलाग करणं वाटतं तितकं सोपं नसतं. मात्र आपल्या नेहमीच्या पद्धतीने नेहमीच्या स्टाईलनं हा फलंदाज फलंदाजी करतो. धावसंख्या पोहोचली होती 33 वर. अतिशय चांगली फलंदाजी सलामीला येणं, चांगली सुरुवात करून दिलं देणं आणि संघाला चांगल्या स्थितीमध्ये नेऊन ठेवण्याचं काम इथं जितूच्या माध्यमातून केलं जात आहे. 1 धावसंख्या आपण पाहतो धाव फलकावर 29 धावा. 33 धावा माफ करा, 33 धावा आपण पाहतो दापलकावर. एक बाद 33 धावा. जितू चांगली फलंदाजी करतो. राज पुन्हा एकदा तयार. क्षेत्ररक्षणात थोडासा बदल केला जातोय. राज रॅटम ओव्हर द विकेट. ऑन साइडला शपल झाले ऑफ साइडला. आबडतो फल्ला बोल फलंदाजी जितो इज ऑन फायर. षटकार 6 धावा. एकोणचाळीस धाबा आपण पाहतो दहा फलकावर. सलामीच्या फलंदाज जितून आतापर्यंत 4 षटकार आणि 3 चौकार ठोकलेत. 38 धावसंख्येवर खेळतोय. संघाची धावसंख्या 39
आणि वैयक्तिक 38 धावसंख्या खेळता सलामीचा फलंदाज जितू, 3 चौकार आणि 4 षटकार ठोकले त्या फलंदाजानं. राज राटम राउंड द विकेट, इथं मात्र सन्मान दिलाय, चांगल्या पद्धतीने चेंडू रिलीज केलाय, मात्र इथं पंचांनी वाईट चेंडू दर्शवलाय. पंचांनी लाईन पाहिले कशा पद्धतीने चेंडू कुठं पडलाय, कुठं बाहेर निघालाय, त्याच पद्धतीने पंचांनी वाईटचा इशारा केला. धावसंख्या 40 वर पोहोचते आहे. फुल टॉस चेंडू या षटकामध्ये अक्षरशः गोलंदाज राजची कत्तल केली फलंदाज जितून. पंचेचाळीस धाबा आपण पाहतो, 46 धाबा, थोडस करेक्शन चुकलं होतं आमच्या गुणलेखकांचं. धावसंख्या 46, 4 षटकांमध्ये 56 धावांची गरज असताना मात्र 2 षटकांमध्ये धावा झाल्यात त्या तब्बल. या षटकाचा जर विचार केला तर राजनं तब्बल 36 धावा खर्च केल्यात, रितेशनं पहिल्या षटकामध्ये धावा खर्च केला त्या फक्त 11, मात्र राजनं इथं 36 धावा खर्च केल्यात. 2 षटक संपली, धावसंख्या आपण पाहतो धावफलकावर 46 धावा. बारा चेंडू आणि 10 ची गरज, सामना होता कुठे आणि सामना आलाय कुठे. दुसऱ्या षटकामध्ये राजला टार्गेट केलं फलंदाज जितून, अक्षरशः 36 धावांची लयलूट केली त्या षटकांमध्ये. एकूण संघाची धावसंख्या 46, आता चेंडू उरले 12 आणि धावांची गरज असेल 10, बरोबर ना, 12 चेंडू 10 ची गरज. दोन षटकांमध्ये तब्बल 46 धावा. ऋषी म्हात्रे रिवर्स अस्त्र बाहेर काढलं, इथं पहिल्या चेंडूवर फलंदाजाच्या बॅटमधून आलाय चौकार. 11 चेंडू आणि फक्त 6 धावांची गरज, सामना पूर्णपणे खुला करून ठेवला या दोन फलंदाजांनी. सलामीला आलेले फलंदाज जितूला आपण पाहिलं, अतिशय दमदार फलंदाजी, संघ थोडासा बॅकफुटला होता, अडचणीत होता. पहिल्या षटकात फक्त 11 धावा आल्या, त्यानंतर दुसऱ्या षटकात धावांची लयलूट केली फलंदाजानं जितून, 36 धावा एकवटल्या. आता चेंडू उरले 11 आणि धावांची गरज असेल फक्त 6. पुन्हा एकदा रिवर्स अस्त्र बाहेर काढला, आता मात्र गोलंदाज यशस्वी ठरतात, डॉट बॉलची समाप्ती होते. धावसंख्या स्थगित, धावसंख्या 50 धावा. ऑन साइडला सामना फिनिश, षटकार